शिवसेना फुडारी संजय राऊत हाणे शिवसेना बंडखोर गटाक परत एक फावट आव्हान दिला। तुम्ही वाग आसत जाल्यार महाराष्ट्रांतल्यान पळ कित्याक काडली हे मत असल्यार महाराष्ट्राच्या विधानसभेन परत येयात आणि बहुमत सिद्ध करून दाखयात, अशें राऊत हाणें म्हटलें। शिंदे वांगडा गेल्ले चडशे आमदार मूळ शिवसेने वांगडा आसात असो दावो संजय राऊतान केला। शिवसेना हा एक राजकीय पक्ष हा फक्त पैसे आहेत कोणाकडे बरं का, किंवा कोणीतरी एखादी महाशक्ती म्हणवणारा राष्ट्रीय पक्ष कोणाच्या पाठीशी आहे म्हणून कोणाला अशा पद्धतीने हायजॅक करता येणार नाही। ही जी शिवसेना आहे ही बाळासाहेब ठाकरेंची आहे आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा सांगायचे मी शिवसेना प्रमुख आहे, तो कारण हजारो शिवसैनिक माझ्या मागे आहेत म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे। आज हे हजारो शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहेत। महाराष्ट्रात या, आपल्या राज्यात या, असं वणवण का भिकाऱ्यासारखे भटकताय तुम्ही? करू नका। हे या राज्याची भ्रत धुळीला मिळते आहे। तुम्ही शिवसेनेचे आमदार आहात ना, स्वतःला वाघ मानता ना, मग बकरीसारखं बेबे करू नका। बकरी जैसे बेबे बेबे कर रहे हैं, हाँ छोड़ दीजिए ये बात। अभी भी मौका नहीं गया है। कल भी रात को शरद पवार साहब और अजीत पवार साहब, जयंतराव पाटिल, प्रफुल्ल पटेल सब मातोश्री पे आए थे। उनके सामने, उनके मौजूदगी में वहां से 10 एमएलए ने हमसे बात की है उनके मौजूदगी में। अरे क्या बोल रहे हैं, कौन किसके साथ है? आइए आप महाराष्ट्र में फ्लोर ऑफ द हाउस पर, किसमें कितना दम है वो पता चलेगा। और मैं बहुत ही जिम्मेदारी से और कॉन्फिडेंटली बोल रहा हूँ, ये हवा की बात नहीं है। संजय राउत कभी हवा में बात नहीं करता। उद्धव ठाकरे जो चाहते हैं वही मैं बोलूँगा।